नरवीर बाजीप्रभू देशपांडेच्या पावनखिंडीतील रणसंग्रामाला 360 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने मुंबई पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने अर्नाळा समुद्र किनारा ते जंजिरा अर्नाळा किल्ल्यापर्यंत समुद्री खाडी पार करत आपली 100वी सागरी परिक्रमा पूर्ण केली आहे. पावनखिंडीतील पराक्रमाला मानवंदना देण्यासाठी तसेच गड किल्ल्यांचे पावित्र्य राखण्याचा संदेश देण्याच्या हेतूने त्यांनी ही सागरी परिक्रमा पूर्ण केली आहे. पावनखिंडीतील तो रणसंग्राम आजही मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आहे. बांदल सेनेनं तब्बल 21 तास आपल्या पराक्रमाची शर्त करत छत्रपती शिवाजी महाराजांना सुखरूप विशाल गडावर पोहोचवलं होतं. हा 360 वर्षांपूर्वीचा इतिहास आज मुंबईतील पोलीस कर्मचारी तसेच मी जागृत बंदर पाडेकर, अर्नाळा गावातील निनाद पाटील यांनी आपल्या साहसी कामगिरीने पुन्हा एकदा उजागर केला आहे. तसेच नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांना अनोखी मानवंदनाही दिली आहे. अर्नाळा समुद्र किनारा ते जंजिरा अर्नाळा किल्ला हे 125 किलोमीटरचं अंतर निनादने पोहत पार करत स्वराज्याच्या या वीरांना अनोखी मानवंदना दिलीच. पण उठसूट कोणीही छत्रपती शिवरायांच्या विषयी एकेरी उल्लेख करून प्रसिद्धी मिळवत आहे. गड किल्ल्यावर आक्षेपार्ह वर्तन करते, तेथील पावित्र्य नष्ट करते. त्यामुळे या सर्वांना समज देण्यासाठी ही सागरी परिक्रमा केल्याचं निनादने सांगितलं. समुद्राच्या या वादळ वाऱ्यात 125 किलोमीटरचं अंतर पार करताना त्याचबरोबर मित्रमंडळी देखील सोबत असल्याने ही 100वी परिक्रमा पूर्ण करण्यात आनंद झाल्याचंही निनादने सांगितलं आहे. मागील महिन्यात शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनी सुरू केलेली ही सागरी परिक्रमा आज या पावन दिवशी 100वी परिक्रमा पूर्ण केल्याचाही आनंद मिळाला असल्याचं निनादने आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. ब्युरो रिपोर्ट, एचपी लाईव्ह न्यूज, वसई. गेल्या वर्षी 6 जून म्हणजेच शिवराज्याभिषेक दिनादिवशी एक संकल्प केला होता. हा संकल्प म्हणजे अर्नाळा ते जंजिरे अर्नाळा हे सागरी अंतर जवळपास 125 किलोमीटर सागरी अंतर पोहून पार करण्याचा. आणि ह्या परिक्रमांना 13 जुलै रोजी शक्ती परिक्रमा पार केली. हा दिवस देखील खास होता, एक ऐतिहासिक दिवस होता. ह्या दिवशी पावनखंडीतील रणसंग्रामाला जवळपास 360 वर्ष पूर्ण झाली. महाराजांना सिद्दी जोहरच्या वेड्यातून सही सलामत बाहेर निघावे म्हणून बाजीप्रभू देशपांडे तसेच बांदल सेनेने अभूतपूर्व पराक्रम राबवला. आणि जवळपास 7 प्रहर म्हणजे 21 तास अखंडपणे लढून त्यांनी महाराजांना विशालगडावर सुखरूप पोचवले. आणि त्यानंतरचा इतिहास संपूर्ण भारतवर्षाला सर्वश्रुत आहेच. आता ह्या परिक्रमा करण्यामागचा उद्देश, आज कुणी शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपला प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतो किंवा कुणीही गडकोटावर जाऊन त्याचं पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्या मोहिमातून मला एकच निदर्शनास आणून द्यायचं आहे की ही गडकोट म्हणजे आमची मंदिरं आहेत. इथे कुठलेही वावगं कृत्य खपून घेतलं जाणार नाही. या गडकोटावर विशेष लक्ष वेधलं जाऊ म्हणून हा केलेला उपक्रम. आणि हा उपक्रम साध्य करण्यासाठी काल माझ्यासोबत वादळ वाऱ्यामध्ये माझे सवंगडी होते, त्यांचेही मनपूर्वक आभार.